उत्तर आणि दक्षिण गोव्याला जोडणारा जुवारी नदीवरचा हा नवा पूल वाहतुकीसाठी लवकरच खुला होतोय. गोव्यातल्या जनतेला या पुलावरून नदीचं विहंगम दृश्य पाहण्याची संधी सरकारनं उपलब्ध करून दिली होती. त्यामुळे गेल्या 2 दिवसात हजारो गोमंतकीय आणि पर्यटकांनी या पुलाला भेट दिली. हा पूल वाहतुकीला खुला झाल्यानंतर आगशी तसंच कुठ्ठाळी ते वेर्णापर्यंत होणाऱ्या वाहतूक कोंडीची समस्या कमी होणार आहे. आसाम मधल्या ब्रह्मपुत्रा नदीवर डॉक्टर भूपेन हजारिका ब्रिज हा भारतातला सर्वात लांब पूल आहे. त्याचं एकूण अंतर 9.15 किलोमीटर असून 2020 साली पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते या पुलाचं उद्घाटन करण्यात आलं होतं. अगदी याचप्रमाणे हा नवा पूल आपल्या सेवेसाठी उभा राहतोय. देशातील दुसऱ्या क्रमांकाचा सर्वात लांब केबल स्टेड पूल म्हणून गोव्यातला हा जुवारी नदीवरचा पूल ओळखला जाणार आहे. या जुवारी पुलाविषयी थोडक्यात माहिती जाणून घेऊया. दक्षिण आणि उत्तर गोव्याला जोडणारा हा जुवारीवरचा सर्वात मोठा पूल. याची पायाभरणी जानेवारी 2016 मध्ये करण्यात आली होती. तेव्हापासून 3 टप्प्यात या पुलाचं बांधकाम करण्यात आलं. या पुलाचा एकूण खर्च हा 2,701 कोटी रुपये इतका आहे. या प्रकल्पाची एकूण लांबी 13.63 किलोमीटर आहे. हा प्रकल्प 3 भागात विभागला गेलाय. यामध्ये पहिलं बांबोळी ते आगाशी हे साधारण 8.23 किलोमीटरचं अंतर आहे. दुसरं म्हणजे कुठ्ठाळी ते वेर्णा हे 4.31 किलोमीटरचं अंतर आहे. तसंच आगशी ते कुठ्ठाळी हे 1 किलोमीटरचं अंतर आहे. तसंच 13.63 किलोमीटर एकूण लांबी असणाऱ्या या पुलाला जोड रस्त्यांसह त्याची एकूण लांबी ही 13.20 किलोमीटर आहे. तसंच एकूण मुख्य नदीवर पुलाची लांबी आहे ती म्हणजे 8.2 किलोमीटर. हा भव्य पूल उभारण्यासाठी पायलॉन लेक सोबत केबल्सचाही वापर करण्यात आलाय. यामध्ये 56 केबल्स ह्या सध्या 14 पायलॉन्सला जोडण्यात आलेल्या आहेत. तसंच या पायलॉनची उंची ही पाईल कॅप पासून साधारण 100 मीटर पर्यंतची आहे. तसंच यासाठी जे स्टील वापरण्यात आलेलं आहे ते स्टील 120 मॅट्रिक टन इतक्या वजनाचं आहे. प्रत्येक कॅरेज मार्गावर 27 मीटर रुंदीचं आणि 2 मीटर खोलीसह 12 मीटर लांबीचे असे 53 स्टीलचे भाग वापरण्यात आले आहेत. एकूणच 10,500 मेट्रिक टनाचं हे भव्य स्ट्रक्चर उभारण्यासाठी 10,000 सेंटीमीटर कॉन्क्रीट पाईल कॅपची उभारणी करण्यात आली आहे. भविष्यात या पुलावर 2 मोठे टॉवर उभारले जाणार आहेत, ज्याच्यासाठी 130 कोटींचा खर्च अपेक्षित आहे. हा टॉवर देश विदेशातल्या पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र ठरणार आहे, कारण यामध्ये आर्ट गॅलरी तसंच रेस्टॉरंट यांची सुद्धा सुविधा असणार आहे. त्यामुळं बहुप्रतीक्षित असणाऱ्या या जुवारी नव्या पुलाचं उद्घाटन केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या हस्ते होणार आहे. गोव्यातला हा सर्वात लांब असणारा जुवारीचा नवा ब्रिज नागरिकांच्या सेवेसाठी तयार होतोय. यातून गोव्यातील वाहतुकीची समस्या या नव्या पुलाच्या येण्यानं नक्की सुटेल हे निश्चित.